सगळी भाईची कृपा भाईनी सगळा दिलेला असा आणि भाईंच्या हातात असा पुढेही देऊचा अजून भाई म्हणतात त्याप्रमाणे अजून दितले आपल्याला चांगलाच असा आणि आमच्या यासाठी आता हे दिलेले असत त्याच्याबद्दल धन्यवाद। गोवा टुरिझमचे चेअरमन दयानंद सोपटे भाई हे झाल्याबद्दल मी त्यांचा अभिनंदन करतो आणि त्याचबरोबर त्यांच्याकडे आम्ही देवस्थान कमिटी सरपंच असे मिळून आम्ही त्यांच्याकडे रिक्वेस्ट केली काय तर ह्या आता तुमका जो योग इल्लेलो असा की आता आमची जत्रा असा त्या जत्रेच्या निमित्तान आमच्या देवस्थानासाठी काहीतरी तुम्ही करूचा तर त्यांच्या सांगा तुम्ही काय करतात करू आहे तर त्याबरोबर आम्ही म्हटलं 4 एक 4 आर्म 2 3 आर्म 2 आणि त्याचबरोबर हैसर संपूर्ण जी आता ही टाईल्स असा ते पावसाळीसर पाणी भरता त्याका शेळो येता तर त्याच्यासाठी आम्ही त्यांच्याकडे रिक्वेस्ट केलेली असं काय तर मशिनरी स्टोन म्हणजे जे ड्रेसिंग केले जे गुंडे असत ते गुंडे घालून त्याका साईडीक ग्रास येता आणि तसं ह्या करून मध्ये एक त्याका परत पाणी जावच्यासाठी गटार त्याचबरोबर सोपे म्हणजे बेंचीस आणि देवळात लायटिंग इतक्या सगळ्या ब्युटिफिकेशनची आम्ही त्यांना मागणी केली त्यांच्याकडे त्यांच्यानी ताबडतोब 4 दिवसाच्या भितर हे पहिले 4 पोल म्हणजे 4 आर्म हे पोल हैसर उभे करून त्याचं उद्घाटन झालेलं असा त्याचबरोबर 5 बेंचीस सध्या घातलेले असत आणखी 7 बेंचीस येतले ते जत्रेच्या अगोदर त्यांच्यानी आश्वासन दिलेलं सगळं तर कशा परिस्थितीत आम्ही घालतो म्हणून त्याबद्दल मी त्यांचे देवस्थान कमिटी आणि आमच्या ग्रामस्थांतर्फे तुमचे मी आभार मानतोय।